अरे गांववाल्यान तुम्ही हैसर आसात, तुमका काय सांगायचं आसा? नमस्कार गांववाल्यानो, कसे आसात? बरे आसात मा? बरे नसन सांगतलेत कोणाक, तर आपलं आपणाकच बघू आहे. तर आज ना आपण लग्नाचे गजाली चालू करूया. कसं असा, अधिक महिनो चालू असा, महत्त्वाचा विषय असा, लोकांनी इसराक नको ना, म्हणून आजपासून ना आम्ही बघू घेण्याचे, साखरपुड्याचे, लग्नाचे असे सगळे गजाली करूया. तर आज बघू घेण्याच्या म्हणजे बघूचो प्रोग्राम असता त्याचे गजाली करूया. हल्ली ना लगीन ठरवचे 4-5 प्रकार असतात. ते कसले कसले ते मी तुका सांगते. पहिलो प्रकार ना आपलं आपण ठरवतं आणि घरातल्यांका डायरेक्ट सांगतो, करून दितात का पळान जाऊचू, म्हणजे झंझट नाही. दुसरो प्रकार कसला, आपलं आपण जमयतात आणि डायरेक्ट सैराटच, पुढचा विचार नाही. तिसरो प्रकार, आपण जमयतात बाहेरच्या बाहेर खंय करतात आणि तू तुझ्या घरात मी माझ्या घरात, म्हणजे साथिया स्टाईलो, ह्यो पुढचो प्रकार. हल्ली ना एक नवीन प्रकार पोरात फेमस होता, तो म्हणजे कबीर सिंग प्रकार. तो पिक्चर बघल्यापासून पोरा नुसती खोळावली जाऊ. ह्यो प्रकार ना आपण समाजात घातक असा, म्हणून आम्ही लांबच राहूया, त्याच्यात जास्त उजेड टाकूया नको. आधी कसा होता माहिती आहे, आधी सगळ्यात चढत्या क्रमानं होय, म्हणजे आधी बघणं होय, मग बोलणी होय, मग गोड जेवण, मग साखरपुडो, मग लगीन. पण आता सगळा झाला उलटा. आता सगळा उतारत्या क्रमात, म्हणजे आधी लोक एकत्र येतात, एकत्र राहतात आणि मग मता जुळली तर लगीन घ्यायची गोष्टी. त्या लगीन त्याच्याशीच होय ह्याची गॅरंटी मात्र कमी. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रकार तो म्हणजे आई बाबा सांगतील थंय आणि त्याच पोराशी. आता ह्यो प्रकार कसो आपल्या व्याज जास्त दिसा आधी, आता व्याज कमी झालं. ह्यो कसो देवाभिमानाच्या साक्षीन सगळ्या लोकांच्या संमती घेऊन बोलणी करून असो ह्यो प्रकार. तर ह्या प्रकाराची पहिली पायरी म्हणजे स्वर्ग. 2 मालमणी माणसं खंय एकत्र भेटली काय गाव आणि खुशाली. याच्यानंतर तिसरा प्रश्न असता तो म्हणजे स्वर्गतीचा. म्हणजे सुरुवातच होता, खंय पोरगो असलो तर सांग, खंय पोरगी असला तर सांग, आमच्या घरात अमक्याची स्वर्गत असा म्हणून दिवशी चालू होता. कसं असा, जुनी जाणती लोक सांगत की काही करा पण कोणाची स्वर्गती करू नको, पण ह्या फक्त बोलण्यापुरताच. त्याच्या मागे कारण काय असा माहीत असा, जर पुढे मागे ह्यांचा बरा झाला तर कोणाकोण नावं ठेवलं नाही, पण वायच काहीतरी त्या पोरात किंवा पोरीत खोड निघाली काय उठता बसता त्या पुढाऱ्याची 70 पिढीत होतं. मग हे पुढची पायरी म्हणजे फोनाफोनी झाली, बाबा हिचो पोरगो तेका पोरग्याक शोधण्यासारखो असा ठरला का मग तो दिवस ठरता बघूचो. बरा बघूचो दिवस येऊच्या आधी ना यांचा मिशन चौकशी चालू होता. म्हणजे कसा असा, यांचे गुप्तहेर कामाक लागतात, म्हणजे त्या पोरीची चौकशी काढू. चौकशीत महत्त्वाचा मुद्दो काय शोधूचो असता ह्यांका, तर पोरगी वाकड्या चालीची नाही ना, पोरीचा काही लफडा नाही ना, ह्या मेन. बरं पोरीच्या आऊस बापूस खूप सांगतील की आमचा पोरग्या कोणाच्या उठण्यात नाही, बसण्यात नाही, कोणाकडे वरती नजर करून बघत नाही किंवा बाहेरच्या लफड्याचा नाही. पण ह्यांका तर पटाक व्हाया ना, ह्यांका तर पटना नाही. मग हे शेजाऱ्यांच्या कोणाच्या शेजारी पाजारी शोधतात आणि त्यांच्याकडे चौकशी करतात. आता शेजारी बरे असले तर बरं सांगतील, पण त्या तळे काढल्या की शेजारी नसली तर केव्हाच कोणाचा बरा सांगतात ती. बरं ह्या चौकशी समितीच्या हाती काय नाही लागला, म्हणजे मुलीचा कॅरेक्टर सर्टिफिकेट एकदम क्लीन येला ना की मग ठरता तो बघूचो प्रोग्राम, म्हणजे तोच कांदे पोहेचो प्रोग्राम. आता माकाच एक समजत नाही, ह्या प्रोग्रामला कांदे पोहे या नाव कोणी दिला. कारण कसा आधीच आमच्या डोक्यात एक गाणं फिट बसलेला, आयुष्य हे चुलीवरल्या कढईतले कांदे पोहे. तर हे नवीन सुरुवात आयुष्याची करताना हे चुलीवरले कढईतले कांदे पोहे असं न्यूनगंड आपल्या मनात कित्याक सांगा. आता ह्या न्यूनगंडा काय मालवणी शब्द तो मला माहीत नाही, तो एक चलन घ्या शब्द. हां, पण पोरगी हे चलन घेऊचे नाही, तिची इन्क्वायरी ठरलेली. बरं या बघण्याच्या प्रोग्राममध्ये ना मुली आणि मुलगा एकमेकांका कमी आणि यांच्या घरातलेच एकमेकांका जास्त बघतात. काय माणसांना तर बघू गेली काय मुली अशी नावं ठेवतात जसे काही भाजी मार्केटमध्ये भाजी घेऊ गेली, म्हणजे ही व्याज काळीच असा, ही व्याज बारीक असा, ही व्याज जाडी असा, ह्या आणि ता. अरे पण बायक तिच्या बाये बाबा काय वाटत हिचं तरी व्याज चिमूटवर विचार करा ना. त्यांच्यासमोर म्हणजे आवशी बापाशी समोर त्यांच्याच प्रोडक्टला हे त्यांच्या समोरच नावं ठेवतात. बरं ह्या सगळा चालू असताना ना आवशी बापाशीची ना माहेरची साडीमधली अल्ककुबल झालेली असता. काय असता, लोक कितकी सुधारली ना तरी मुलीची बाजू पडती ह्या आपल्या डोक्यात फीड असता. त्याच्यामुळे आपण कितकी आपली बाजू वरचढ असली ना तरी आपण एकदम मान खाली धरून रवायचा, ह्याच आजपर्यंत चला दिलेला. तो बैल कसं असता माहीत, आम्हा तोंडाक जाबळी बांधलेलो, समोर गावात असला तरी तो खाऊ शकणार नाही. तशी सेम अवस्था या मुलीच्या आईवडिलांची झालेली असते. आपल्या चढवाक ना बोचून खातील पण पाहुण्यांका नुसते चाटतले. बरं ह्या सगळा चालू असताना ती नवरी मुलगी तिच्या ना एकदम तोंडात गाई येत असतं, पण करतली काय, ती अंगात जी राखी सावून उसळत असताना तिका आवर घालून ना अलका कुबलची ॲक्टिंग करूची लागतात तिका. आता बघू गेलेल्यातलं मेन पार्ट
ह्या म्हणजे सासू. आपल्याकडे कसं असा माहिती नवऱ्या मुलाक नवरी मुलगी नाही पसंत दिली ना तरी चालतं, पण साशयेक पसंत येऊन, कारण अर्धो संसार हे साशये बरोबरच असतं. हा सासू ना बघू गेल्यापासून मुलीकडे बघून अशी नजर देत असतली ना जशी काय घरात ही नवरी मुलगी नाही ना तर WWF काय पार्टनरच घेऊन येता. माका तर असं वाटतं की आपल्याकडे ना नवरा मुलगो आणि नवरी मुलगी ह्याची पत्रिका जुळण्यापेक्षा ना साशेची आणि सुनेची पत्रिका जमवून ह्यांचा जुळला तर मग पुढचा सगळा जुळताला. आजच्या दिवस ना सासरो एकदम देवमानसारखं असतो. तू एकच डायलॉग टाकतो काय तर आमचं बरोबर आमच्या शब्दाबाहेर नाही, ह्या त्याचं हमीपत्र. पण तुमका सांगतोय ते झिला घिसर हाडीसर ना यांच्या नाकी न विले असतले काहीतरी धमके देऊनच हाडलेलो असतो. बरा प्रोग्राम बघूचो आणि ह्याचे गजाली तिसरंच असतली, म्हणजे 4 गावात आमका मान असा, आमचे मगे बोलण्या उठण्या सगळ्यात मान असा, आमच्याकडे बघूची ना नजरवरती करून बघूची कोणाक 4 गावात हिंमत नाही असं म्हणताना याची नजर बायलेकडे जाते आणि याची जी आता हिंमत जी असता ना ती शाप आडवी होते. मग ह्यांचं आपला काहीतरीच म्हणून ती सासू असतली ना ती वायच त्या हिमतीक पडणाऱ्या हिमतीक वायच सावरून घेतली. शिक्षण नाव छंद असे स्टार्टर झाले ना की मग मेन कोर्स सुरू होता. म्हणजे आमची कसलीच अपेक्षा नाही, फक्त असं म्हणतं आणि अपेक्षाची ना हातभर लांब एक्सेलशीट समोर ठेवतात. म्हणजे जशी काही नवरी नाही आणत घरात एक असिस्टंट आणतात असंच वागत असतं ते. आता ना इतकं वेळ वगी बसलेली ना खयची तरी लांबची इसवलेल्या तोंडाची काकी मध्ये बोलताच. आमच्या घरातल्या सुनांनी ना असा वागायचा असता, आमच्या घरातल्या सुनांनी तसा वागायचा असता. तुमका सांगते ह्या काकीच्या अशा वागण्यामुळे ना हिची सून हिच्या घरात हिका किस्पटाची किंमत देत नसते. तरी नशीब हल्ली त्या सुयेत दोरो घालून दाखया, चलान दाखया, वाकान दाखया बंद झाला. माका सांगा हल्ली आत्ता जर बघण्याचे प्रोग्राम झाले असते तर काय काय करून दाखवचा लागला असता या तुम्ही मला कमेंटमध्येच सांगा. आता ना नवरीकडची कोणतरी मोठी बहीण वायत मॉडर्न असता ती मध्ये बोलता, कारण ती इतक्या वेळ त्यांना काय बोलायची सांती गावलेली नसता. ती वायत बोलता वायत आता नवरा नवरी वायत एकांतात बोलाने मग हे पुढारी खवळान उठता. आमच्या याला खय होता खय नवरा नवरीन बघूचा, आमची तेव्हा आऊस बापू ठरत आणि आम्ही डायरेक्ट लग्नानंतर नवरा नवरीचं टॉन बघू. मग हे कोणतरी योग चांगलं माणूस म्हणता तुमचं जमानो आता गेलो. ह्या सगळा यांचा झाला का मग काहीतरी नवरा नवरी वायच टाईम गावता एकांतात बोला. आता नवरा नवरी एकांतात बोलाक वेळ मिळतो. इतको वेळ जो पिकेमधलो आमिर खान बनलेलो असता तो नवरो आता सलमान खान झालेलो असता आणि ती आधीचे एक्सेलशीट असताना तिच्यात आणखी 2-3 पेज ॲड करता. बोलता काय आमच्या आवशी घ्या असा आवडणार नाही, आमच्या आवशी घ्या असा व्हाया, आमच्या बापाशी घ्या तसा व्हाया. अरे तुझा काय तर बोल ना, लगेच तुका करूचा, तुका बायलेवाला संसार करूचा असा नाही. हे तर सगळे बिला आवशी बापाचे फाडून मोकळ. बरं ह्या सगळा झाला काय ती आपल्या घरात जातात आणि मग वाट बघतात ती होकार आणि नकाराची. आता काढूची ते काय पण खोट काढतात आणि मोडूचा ना आता काय पण फालतू कारणं देतात. म्हणजे आमच्या देवा कौल नाही झालो, पत्रिका नाही जोडी आणि ह्याच किती आमच्या आजीच्या आजेक पसंत नाही. अरे बाकीची कारणं सोडा पण आजी एक पसंत नाही म्हणून लगीन म्हणतात. कमाल आहे ह्यांची. आजकाल कसं माहिती असण्यापेक्षा ना लोक दिसण्याकच जास्त भुलतात आणि एखाद्याचा म्हणजे दिसाक जरा साधारणसा पोरगे असताना त्याचं लग्न मोडत राहता आणि 10-12 कडनं लग्न मोडला म्हणजे नकारिलो काय जो बापूस म्हणत असताना की मी माझ्या पोराचा बघूनच लगीन मानान करतलंय तो पण बापूस मगे म्हणता खंयतरी तियाच की त्याने बघून गेलंय लगीन करून असा असता. आणि समजा होकारिलो तर मग पुढे साखरपुडा होता. अरे देवा तुमका एक सांगायचा रावला स्वर्ग दिसा नाही. पुढचो एपिसोड ना साखरपुड्यावर येता तो बघू विसरा नको. चला जाते. आणि ह्या एपिसोडला लाईक शेअर कमेंट करू विसरा नको आणि नवीन असत ना त्यांनी सबस्क्राईब करू विसरा नको. चला देव बरा कर.